Hello, good morning, all of you. Am I audible? Yes, ma'am. Good morning, ma'am. Yes, ma'am. Okay. So today's practical we have covered at last practical in chemistry. काय बघितलं होतं लास्ट प्रॅक्टिकल मध्ये आपण? Determination of melting point. Okay, determination of melting point. What is mean by melting point? Melting point म्हणजे काय आहे? मेल्टिंग पॉइंट सबस्टन्सचं टेम्परेचर आणि ते जे सॉलिडचे स्टेट चेंज करणे लिक्विड मध्ये. ओके, म्हणजेच मेल्टिंग पॉइंट. त्या टेम्परेचरला काय म्हणतो आपण? मेल्टिंग पॉइंट. समजले सगळ्यांना हे प्रॅक्टिकल डिटर्मिनेशन ऑफ मेल्टिंग पॉइंटचं प्रॅक्टिकल सगळ्यांना समजलेलं आहे? Yes or no? Yes, ma'am. Yes, ma'am. Okay, now we are going to see determination of boiling point. Boiling point, melting point, boiling point हे माहित आहे आपल्याला. तर आता आपण काय केलं होतं लास्ट प्रॅक्टिकल मध्ये? ऑर्गॅनिक कंपाऊंडचा मेल्टिंग पॉइंट जो आहे तो कसा डिटरमाइन करायचा हे बघितलं होतं. येस और नो? येस मॅम. Yes, ma'am. तर आता आजचा प्रॅक्टिकल आपलं कशाचं प्रॅक्टिकल आहे? आताच आपलं टू डिटरमाइन बॉइलिंग पॉइंट ऑफ अ कंपाऊंड. सेम प्रोसिजर असेल. ओके, अजून एक सांगायचं राहिलंय तुम्हाला. मेल्टिंग पॉइंट ऑफ सबस्टन्सेस आपण जो काही थायल्स ट्यूब यूज करून डिटेक्ट केला होता. काय काय केलं होतं प्रोसिजर? एनीवन प्रोसिजर काय केली होती मेल्टिंग पॉइंट डिटरमाइन करण्यासाठी आपण? काय काय केलं होतं? टेल मी प्रोसिजर. एनीवन? Anyone tell me the procedure? What we have done for detecting the melting point of a substance? काय केलं होतं आपण? यस. त्या कॅपिलरी ट्यूब घेतली होती, त्याच्यात अप्रॉक्सिमेटली 8 सेंटीमीटरची जी त्या लेंथ होती ट्यूबची आणि त्याला एकीकडून ओपन एंड होतं आणि त्याला एक साइडून आपण हीट द्यायची होती आणि नंतर ते ट्यूब फिल करून ऍडजस्ट करून पावर्ड ऑर्गॅनिक कंपाऊंड आपल्याला स्केल्ड करायचा होता कॅपिलरी ट्यूब मध्ये. ओके, गुड. हा, नेक्स्ट. फिल केला कॅपिलरी मध्ये. मग नंतर ती कॅपिलरी ट्यूब आहे ती थर्मोमीटर ने बल्ब केली आणि त्याला थ्रेड आणि रबर रिंग न अटॅच करून घेतलं. हा, देन नंतर थायस ट्यूब घेतली आणि नंतर त्याच्यात ना 50 to 60 ml लिक्विड पॅराफिन घेतलं. ओके, हा, नेक्स्ट. नंतर थर्मोमीटर घेतलं, त्याला कॅपिलरी ट्यूब लिक्विड पॅराफिन त्याच्यात हे केलं आणि त्याला टेम्परेचर दिलं बल्ब फिल्डच्या माध्यमातून आणि पोर्शन कॅपिलरीज कंप्लीट केली आणि डिपल लिक्विड पॅराफिन आहे ते एक साइडून ओपन होतं, त्याच्यात ते घेतलं आणि नंतर एका साइडून त्या कॅपिलरीला हीट केली आणि ते थर्मोमीटर आहे त्या कॅपिलरी ट्यूब टच केलं साइडला आणि थॅलवस ट्यूब. ओके, व्हेरी गुड सुप्रिया. तर ही डिटेल मध्ये प्रोसिजर होती. लक्षात आलं का सगळ्यांच्या? गुड सुप्रिया. हा, आलं का सगळ्यांच्या लक्षात? रिप्लाय मी प्लीज. येस मॅम. Yes, ma'am. Yes, ma'am. होती लिक्विड. कॅन एनीवन टेल मी व्हाय लिक्विड पॅराफिन इज युज्ड फॉर डिटरमाइनिंग द मेल्टिंग पॉइंट ऑफ अ सबस्टन्स? लिक्विड पॅराफिनच का यूज केलं जातं? अदर पण सोल्युशन्स आहेत, वॉटर सुद्धा आहे, मग ते का यूज केलं जात नाही? Why liquid paraffin is only used for the determination of melting point and also sometimes boiling point of substances? We have seen the reason why liquid paraffin is used. बघितलेलं आहे आपण हे. का यूज केलं जातं? हाय बॉइलिंग पॉइंट आहे त्याचा. ओके, गुड. तर जनरली हाय बॉइलिंग पॉइंट आहे 300च्या वर बॉइलिंग पॉइंट आहे आणि जे काही आपण सबस्टन्स यूज करतो तर ते सर्वाइव्ह होतं तेवढ्या टेम्परेचरला. म्हणजे त्यांचा बॉइलिंग पॉइंट किंवा मेल्टिंग पॉइंट जो आहे तो
काय आहे, कमी आहे त्यांच्या त्या लिक्विड पॅराफिनच्या बॉइलिंग पॉइंट पेक्षा. ओके. आणि अजून एक आहे बघा, हे आपली डिटेल प्रोसिजर झाली ऍज पर आवर एक्सपेरिमेंट, की थायल्स ट्यूब घ्यायची, ते कॅपिलरी मध्ये फिल करायचं, नंतर थर्मामीटर टाय करायचं आणि हीट करायचं आणि आलेलं टेम्परेचर नोट डाऊन करायचं. बट रेडीमेड काय असतं, मेल्टिंग पॉइंट ॲपॅरेटस असतात बघा केमिस्ट्री लॅबमध्ये, आपल्या लॅबमध्ये अवेलेबल आहे ते कॉलेजमध्ये. म्हणजे आपल्याला काही करावं लागत नाही, थायल्स ट्यूब घेऊन त्याला बर्नरने हीट करायचं, ते सील करावी लागेल आपल्याला कॅपिलरी, बट ते कॅपिलरी टायअप करा, नंतर खूप वेट करा, जोपर्यंत ते टेम्परेचर त्या रेंज पर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत वेट करा. ही खूप लेंथी प्रोसेस होते जराशी. अंडरस्टूड. जोपर्यंत लिक्विड पॅराफिन पहिल्यांदा हॉट होणार, नंतर तिथून टेम्परेचर ट्रान्सफर होणार. येस ऑर नो, समजतंय का सगळ्यांना? येस मॅम. तर एक ॲपॅरेटस असतं बघा, एक रेडीमेड ॲपॅरेटस आपल्याला असतं की मेल्टिंग पॉइंट ॲपॅरेटस असं नाव आहे. तर ते ॲपॅरेटस स्ट्रक्चर काय आहे तुम्हाला मी डेमो दाखवेन कधीतरी कॉलेजमध्ये ऑफलाईन वगैरे तुम्ही आला, किंवा एक दिवशी मी व्हिडिओ तुम्हाला दाखवेन तोचा प्रिपेअर करून त्या ॲपॅरेटसवर मेल्टिंग पॉइंट कसा डिटेक्ट करायचा. काय करायचं, त्या ॲपॅरेटसला असे समोर 3 होल असतात बघा, आणि एक थर्मामीटर ठेवायला एक होल असतो. ओके, अंडरस्टूड. तर तो ॲपॅरेटस मध्ये थर्मामीटर प्लेस करायचा आणि एका समोरच्या होल मध्ये जे काही आपण कॅपिलरी सील करून फिल केलेली आहे कुठल्याही ऑर्गॅनिक कंपाऊंडची, तर तो घ्यायचा आणि त्या होल मध्ये ठेवायचा आणि बटन बस इलेक्ट्रिक बटन स्टार्ट करायचं, टेम्परेचर नॉब ऍडजस्ट करायचा आणि थोडा वेळ थांबायचं. मग तिथे एक असं मिरर असतो, त्या मिरर मधून आपल्याला ते मेल्ट झालंय का नाहीये सगळं ऑब्झर्व होतं. ओके. आणि ते इझी आहे, खूप सोपी आहे मेथड ती. त्याच्यामध्ये तुम्ही लिक्विड पॅराफिन वगैरे काही यूज करण्याची गरज नसते. जस्ट यू हॅव टू चेक व्हॉट इज द टेम्परेचर अँड म्हणजे टेम्परेचर इन्क्रीज करा आणि किती टेम्परेचरला ते मेल्ट होते हे फक्त तुम्हाला चेक करायचं असेल त्याच्यामध्ये. इट इज क्वाइट इझी. अंडरस्टूड. आय विल शो यू. ओके, आफ्टर सम डेज डेफिनेटली आय विल शो यू. तर ते एक मेल्टिंग पॉइंट ॲपॅरेटस आहे बघा, जनरली त्याच्यावरच मेल्टिंग पॉइंट डिटेक्ट केला जातो, ते इझी पडतं आपल्याला. अंडरस्टूड. इथे स्टँडर्ड मेथड झालीच लिक्विड पॅराफिन यूज करायची, बट त्या मेल्टिंग पॉइंट ॲपॅरेटस वर सुद्धा जनरली हे मेल्टिंग पॉइंट चेक केले जातात. लक्षात आलं सगळ्यांच्या? आणि मेल्टिंग पॉइंटची रेंज कशी असते बघा, मेल्टिंग पॉइंट कधीही फिक्स नसतो. एखाद्या कंपाऊंडचा मेल्टिंग पॉइंट कधीही फिक्स नसतो. फॉर एक्झाम्पल त्याची रेंज असते. काय असतं बघा, मेल्टिंग पॉइंट म्हणजे ऍक्च्युली काय आहे, एखादा फॉर एक्झाम्पल तुम्ही पॅरासिटामॉल ड्रग घेतला, व्हॉट इज पॅरासिटामॉल ड्रग घेतला आणि त्याचा मेल्टिंग पॉइंट डिटेक्ट करत आहात. एक्झाम्पल तुम्ही थायल्स ट्यूब वर डिटेक्ट करा, थायल्स ट्यूब ची मेथड यूज करून डिटेक्ट करा, और मेल्टिंग पॉइंट ॲपॅरेटस यूज करून डिटेक्ट करा. जर तुम्ही मेल्टिंग पॉइंट ॲपॅरेटस मध्ये ठेवलं ते, आणि ज्या वेळेस फॉर एक्झाम्पल त्याचा जनरली स्टँडर्ड किती आहे पॅरासिटामॉलचा मेल्टिंग पॉइंट 169 to 172 या रेंज मध्ये आहे. मेल्टिंग पॉइंटची नेहमी रेंज असते, कधीच त्याचा फिक्स मेल्टिंग पॉइंट नसतो. वाय इट इज कम्स इन रेंज, तर बघा, तर ज्यावेळेस पॅरासिटामॉल आपण ड्रग घेतला आणि त्याचा त्या कॅपिलरी मध्ये फिल केलं आणि हीट त्याला टेम्परेचर दिलं, तर फॉर एक्झाम्पल त्याचा 170 आहे असं कन्सिडर करूयात, 170च्या रेंज मध्ये. तर 168 167 ला ते मेल्ट व्हायला स्टार्ट होईल. म्हणजे फर्स्ट आपल्याला ते लिक्विड झालेलं दिसेल ते पॅरासिटामॉल. म्हणजे 168 झाला का त्याचा? नाहीये, खाली काही पावडर आहे, बट जस्ट स्टार्ट झालेला आहे टेम्परेचरला. इनिशियल टू फायनल असतं त्याचं, म्हणजे स्टार्ट होण्यापासून कधीपर्यंत ते लिक्विड होते, मग त्याचं 170 172 पर्यंत टेम्परेचर आलं, तर ती 169 to 172 171 अशी रेंज आली टेम्परेचरची. प्लस मायनस 2 होत असतं त्याच्यामध्ये. लक्षात आलं सगळ्यांच्या? येस मॅम. समजते का कसं असतं मेल्टिंग पॉइंट? कधीच फिक्स नसतो मेल्टिंग पॉइंट, त्याच्या रेंज मध्ये असतो तो, प्लस मायनस 2 होऊ शकतो नेहमीच. ओके, समजलं का? येस मॅम.
आणि मेल्टिंग पॉइंट जनरली प्युरिटी चेक करण्यासाठी युज केला जातो बघा. प्युरिटी कसं चेक, जर मेल्टिंग पॉइंट शार्प आला तर तुमचं कंपाऊंड हायली प्युअर आहे. आणि मेल्टिंग पॉइंट जर व्हेरिएशन येत असतील 1-2 प्लसचे मायनसचे व्हेरिएशन, इट इज कन्सिडरेबल. बट जास्त जर 5-6चा फरक पडत असेल किंवा जास्त व्हेरिएशन्स येत असतील कमी किंवा जास्त, तर तुमच्या कंपाऊंड मध्ये खूप साऱ्या इम्प्युरिटीज आहेत, हे कन्सिडर करायचं. म्हणून कधी पण अनालिसिस कॅलिब्रेशन करताना काय केलं जातं, मेल्टिंग पॉइंट ही फिजिकल कॅरेक्टरिस्टिक चेक केली जाते एखाद्या कंपाऊंडची फॉर्म्युलेशन प्रिपेअर करताना वगैरे. अंडरस्टूड ऑल ऑफ यू? Yes, ma'am. समजलं का सगळ्यांना? येस और नो? Yes, ma'am. Yes, ma'am. Yes, ma'am. कोणाला काही प्रॉब्लेम आहे? Yes, anyone have any problem? No, ma'am. Okay, now we will start our next practical. I am sharing the screen here. Tell me it is visible or not. Screen is visible. Yes, Yes, ma'am. ma'am. Yes, ma'am. Okay. See, it is our next practical. What is the aim of our practical or name of our practical? C, determination of boiling point. तर बॉइलिंग पॉइंट कंपाऊंडचा डिटरमाइन करण्याचं आपलं नेक्स्ट प्रॅक्टिकल आहे. लास्ट प्रॅक्टिकल मध्ये आपण मेल्टिंग पॉइंट बघितला होता. फर्स्ट ऑफ ऑल टेल मी व्हॉट इज मीन बाय बॉइलिंग पॉइंट. सिंपल डेफिनेशन आहे. एनीवन? Determination of boiling point. The Temperature which turns to liquid to vapor. Anyone? एक एक जण सांगा. हा, The काय temperature. आहे? The temperature Okay. at which a liquid boils and turns to vapor. It is known as boiling point of a Boiling point. substance. ओके, गुड. तर असं टेम्परेचर बघा, जनरली बॉइलिंग पॉइंट म्हणजे काय किंवा बॉइलिंग पॉइंटची कन्सेप्ट काय आहे की एक टेम्परेचर, असं स्पेसिफिक टेम्परेचर की ज्या टेम्परेचरला एखादा सबस्टन्स बॉईल होतो आणि त्याचं कन्व्हर्जन वेपर मध्ये होतं. तर ते टेम्परेचर मध्ये काय झालं, म्हणजे काय झालं तर बॉइलिंग पॉइंट झालं. जनरली डिग्री सेल्सिअस मध्ये हे टेम्परेचर मेजर केलं जातं. येस और नो? Yes, ma'am. केल्विन मध्ये सुद्धा. केल्विनचं माहिती आहे का तुम्हाला कन्व्हर्जन? +373 प्लस मायनस करायचं, मग ते केल्विन मध्ये होतं बघा. तुम्हाला झालं असेल केमिस्ट्रीला वगैरे. ओके, वी विल सी. बघा, डिटर्मिनेशन ऑफ बॉइलिंग पॉइंट काय आहे. बॉइलिंग पॉइंट कसा डिटरमाइन केला जातो एखाद्या कंपाऊंडचा? एम टू डिटरमाइन दी बॉइलिंग पॉइंट ऑफ अ गिवन सॉलिड ऑर्गॅनिक कंपाऊंड. तर दिलेला जो काही सॉलिड ऑर्गॅनिक कंपाऊंड आहे, एनी ऑर्गॅनिक कंपाऊंड विच इज इन सॉलिड फॉर्म. फॉर एक्झाम्पल, आता तुम्हाला कुठलाही ऑर्गॅनिक कंपाऊंड दिला आणि त्या सॉलिड मध्ये आहे, तर त्याचा बॉइलिंग पॉइंट डिटरमाइन करायचं. हे प्रॅक्टिकल आहे. स्पेसिफिक आहे का, एनी ऑर्गॅनिक कंपाऊंड विच इज इन सॉलिड फॉर्म, तर त्याचा बॉइलिंग पॉइंट डिटरमाइन करायचं. प्रॅक्टिकल सिग्निफिकन्स काय बघा. व्हॉट इज प्रॅक्टिकल सिग्निफिकन्स? Boiling point of organic compound can provide important information regarding their physical properties. तर boiling point of organic compound हे काय करतात बघा, इम्पॉर्टंट इन्फॉर्मेशन देतात रिगार्डिंग देअर फिजिकल प्रॉपर्टीज, त्यांच्या फिजिकल प्रॉपर्टीज बद्दल, अँड स्ट्रक्चरल कॅरेक्टरिस्टिक्स, आणि स्ट्रक्चरल कॅरेक्टरिस्टिक्स बद्दल सुद्धा. ओके, द बॉइलिंग पॉइंट हेल्प्स टू आयडेंटिफाय अ कंपाऊंड अँड टू कॅरेक्टराइज इट. तर बॉइलिंग पॉइंट जो आहे तो एखादा कंपाऊंडला आयडेंटिफाय करणे किंवा कॅरेक्टराइज करणे यासाठी हेल्पफुल आहे. समजते का? अंडरस्टूड ऑल ऑफ यू? Yes, ma'am. The boiling point of a liquid depends upon pressure exerted upon the liquid surface. तर बॉइलिंग पॉइंट एखाद्या लिक्विडचा बॉइलिंग पॉइंट कशावर डिपेंड असतो बघा, प्रेशर एक्झर्टेड अपॉन द लिक्विड सरफेस. तर त्याच्यावर जर प्रेशर असेल लिक्विड सरफेसवर, किती प्रेशर आहे एक्झर्ट झालेलं, ओके, ऍटमॉस्फेरिक प्रेशर असेल किंवा एनी प्रेशर असेल त्या लिक्विडवर, तर तो एक्झर्ट प्रेशर झाले त्याच्यावर तो बॉइलिंग पॉइंट लिक्विडचा डिपेंड असतो.
सिन्स ऍटमॉस्फिअरिक प्रेशर इज डिफरंट ऍट डिफरंट प्लेसेस. तर त्याच्यामुळेच बघा ऍटमॉस्फिअरिक प्रेशर आहे. ऍटमॉस्फिअरिक प्रेशर म्हणजे काय, जे काय ऍटमॉस्फिअरचं प्रेशर आहे, एअरचं सुद्धा काही प्रेशर असतं बघा. अंडरस्टूड. Yes, ma'am. आपल्या हेडवर सुद्धा एअरचं प्रेशर आहे आता. अंडरस्टूड. कन्सेप्ट लक्षात घ्या. तर ऍटमॉस्फिअरिक प्रेशर जे आहे ते डिफरंट असतं डिफरंट प्लेसेसला, डिफरंट ठिकाणी डिफरंट प्लेसेसला ऍटमॉस्फिअरिक प्रेशर हे डिफरंट असतं. देअरफॉर अ लिक्विड हॅज डिफरंट बॉइलिंग पॉइंट्स ॲट डिफरंट प्लेसेस. त्याच्यामुळे लिक्विड जो आहे, लिक्विडचा डिफरंट बॉइलिंग पॉइंट्स ॲट डिफरंट प्लेसेस. तर जनरली आताच काय बघितलं आपण, लिक्विड जे आहे, लिक्विडचं बॉइलिंग पॉइंट हा कशावर डिपेंड असतो, प्रेशर एक्झर्टेड ऑन दिस. लिक्विड वर कशाचं ऍटमॉस्फिअरिक प्रेशर असेल, तर फॉर एक्झाम्पल आता या ऍटमॉस्फिअर मध्ये 100 पास्कल प्रेशर, हे पास्कल या एककामध्ये किंवा युनिट मध्ये मेजर केलं जातं बघा. 100 पास्कल प्रेशर आहे. तर ऍटमॉस्फिअरिक प्रेशर एका ठिकाणी सेमच राहतं का, नाहीये. ज्या त्या ऍटमॉस्फिअर नुसार ऍटमॉस्फिअरिक प्रेशर हे डिफरंट असतं, चेंज होत असतं. तर दुसऱ्या ठिकाणी जेवढा ऍटमॉस्फिअरिक प्रेशर असेल, फॉर एक्झाम्पल तिथं 60 पास्कल असेल, तर त्या ठिकाणचं बॉइलिंग पॉइंट वॉटर लिक्विडचा चेंज होणार. लक्षात येते कन्सेप्ट सगळ्यांच्या? Yes, येस ma'am. सर. Yes, ma'am. पहिल्यांदा Yes, लक्षात ma'am. घ्या, इथं काय सांगितलेलं आहे, लिक्विडचा बॉइलिंग पॉइंट हा कशावर डिपेंड असतो, प्रेशर एक्झर्टेड ऑन इट. तर जनरली कुठलं प्रेशर कन्सिडर करूयात आपण, ऍटमॉस्फेरिक प्रेशर कन्सिडर करूयात. आणि ऍटमॉस्फेरिक प्रेशर हे एका ठिकाणी सर्व ठिकाणी सेमच नसतं असं सांगितलेलं आहे. तर फॉर एक्झाम्पल एका ठिकाणी जर आपण लिक्विडचा बॉइलिंग पॉइंट काढत असू, त्यावेळेस त्या ठिकाणी किती ऍटमॉस्फेरिक प्रेशर त्या लिक्विडवर अप्लाय झालं याच्या it will be vary. And am I audible? Yes, Yes, ma'am. ma'am. तर याच्यानुसार ते व्हॅरी होत असेल बघा. सिन्स ऍटमॉस्फेरिक pressure is different at different places, therefore a liquid has different boiling point at different places. त्याच्यामुळेच वाईस वर्सा काय होईल, लिक्विडचा सुद्धा डिफरंट बॉइलिंग पॉइंट असेल डिफरंट प्लेसेस वर. For example, water reaches the standard atmospheric pressure at 100 degree Celsius. तर वॉटर हे स्टँडर्ड atmospheric pressure ला रीच करतं आणि 100 डिग्री सेल्सिअस ला ते बॉईल होतं. म्हणून तर वॉटरचा बॉइलिंग पॉइंट जनरली 100 डिग्री सेल्सिअस एवढा कन्सिडर केलेला आहे. Water can boil at a lower temperature as elevation increases. तर elevation increase झालं तर lower temperature ला सुद्धा sometime water will be boil. म्हणजे नियर अबाउट 80-90 डिग्री सेल्सिअस ला सुद्धा ते बॉईल व्हायला स्टार्ट होतं. According to atmospheric pressure. Understood all of you? What is practical significance or what is liquid कसं boil होतात ते समजलं तुम्हाला? Yes, ma'am. Yes, ma'am. Yes or no? Boys समजते का? Yes, ma'am. Okay, good. तर नेक्स्ट आहे बघा रिलेव्हंट प्रोफेशनल कॉम्पिटन्सीज. पीसीस काय आहेत बघा. तर PC6 आहे proficiency on pharmaceutical formulations, then PC7 entrepreneurship and leadership, then PC10 continuing professional development. हे PCs आहेत. then relevant practical outcomes PROs आहेत. what are they? Test the purity of the selected inorganic and organic compounds against the monograph standards. तर बघा बॉइलिंग पॉइंट्स ला समटाइम प्युरिटी चेक करण्यासाठी यूज केले जातात. जसं की मेल्टिंग पॉइंटचं सांगितलं तुम्हाला. जर इम्प्युरिटीज असतील तर बॉइलिंग पॉइंट मध्ये स्टँडर्ड बॉइलिंग पॉइंट दिलेला असतो मोनोग्राफ मध्ये. मोनोग्राफ काय आहे, एनीवन माहित आहे का मोनोग्राफ? ऑल ऑफ यू मे बी माहित असू शकेल. हा, तर मोनोग्राफ म्हणजे काय, डिटेल स्टडी ऑफ ड्रग त्याच्यामध्ये दिलेला असतो. तर त्याच्यामध्ये त्याच्या फिजिकल कॅरेक्टरिस्टिक्स वगैरे किंवा फिजिकल प्रॉपर्टीज वगैरे दिलेल्या असतात. तर त्याच्यामध्ये काय होतं बघा, त्या फिजिकल कॅरेक्टरिस्टिक्स और फिजिकल प्रॉपर्टीज मध्ये हे बॉइलिंग पॉइंट दिलेले असतात. स्पेसिफिक कंपाऊंडचे स्पेसिफिक बॉइलिंग पॉइंट. अंडरस्टूड ऑल ऑफ यू? तर ते स्पेसिफिक बॉइलिंग पॉइंट जे दिलेले आहेत स्टँडर्ड बॉइलिंग पॉइंट आणि आपण प्रॅक्टिकली काढलेला बॉइलिंग पॉइंट किंवा आपला आलेला बॉइलिंग पॉइंट हे जर कंपॅरिझन केलं आपण एखाद्या कंपाऊंडचं आणि त्याच्यामध्ये खूप सारे व्हॅरिएशन जर आले तर काय म्हणायचं, तो कंपाऊंड हा इम्प्युअर इन नेचर आहे. अंडरस्टूड? Yes, ma'am. तर ते प्युरिटी सुद्धा चेक करण्यासाठी यूज केलं जातं बघा. रिलेटिव्ह प्रॅक्टिकल आउटकम्स PROs. Then practical learning outcomes. What are practical learning outcomes? The students will able to
determine the boiling point by setting up boiling point assembly. तर boiling point assembly सेट करून boiling point determine करता येऊ शकेल स्टुडंटला. Then compare the recorded boiling point with known boiling point. तर recorded boiling point जो आहे तो compare करायचा आहे known कुठे बघणार तुम्ही known तर सॉरी स्टँडर्ड मोनोग्राफ मध्ये. तर हे कंपॅरिझन करून तुम्हाला समजेल. अंडरस्टूड? Yes or no? Yes, ma'am. Then what practical skills you have after that practical studying after that practical? तर काय practical skills आहेत बघा. handling thiles tube and thermometer, observation and interpretation. Then relevant affective domain related outcomes. तर हे काय आहेत बघा. demonstrate working as a leader or a team member and follow safety rules. Understood? समजलं सगळ्यांना? Yes, ma'am. Then minimum theoretical background. तर minimum theoretical background काय आहे बघा या practicalचा किंवा या boiling point determinationचा. The boiling point of a liquid may be defined as, the boiling point of a liquid may be defined as the temperature at which the vapor pressure of the liquid is equal to the atmospheric pressure. तर boiling point of liquidचा boiling point कसा डिफाइन केला जातो बघा. may be defined as temperature at which the vapor pressure. तर असं टेम्परेचर की ज्या टेम्परेचरला व्हेपर प्रेशर ऑफ द लिक्विड, तर त्या लिक्विड चा व्हेपर प्रेशर आहे इज इक्वल टू ऍटमॉस्फेरिक प्रेशर. तो ऍटमॉस्फेरिक प्रेशर सोबत इक्वल होईल और डायरेक्टली प्रोपोर्शनल होईल. डिफरंट लिक्विड्स हॅव अ डिफरंट बॉइलिंग पॉइंट्स. ओके, आताच बघितलं आपण डिफरंट लिक्विडला डिफरंट बॉइलिंग पॉइंट्स असतात. द डिफरन्स इन दी बॉइलिंग पॉइंट्स ऑफ लिक्विड इज इसेन्शियली ड्यू टू डिफरन्स इन इंटरमॉलिक्युलर फोर्सेस ऑपरेटिंग. The difference in the boiling points of liquid. तर boiling points of liquid मधला डिफरन्स आहे हे इसेन्शियली कशामुळे आहेत जास्त करून ड्यू टू डिफरन्स इन इंटरमॉलिक्युलर फोर्सेस. व्हॉट इज इंटरमॉलिक्युलर फोर्सेस? जे काही इंटरमॉलिक्युलर फोर्सेस असतात बघा, कोहेसिव्ह अडेसिव्ह फोर्सेस असतात, ते तुम्हाला येईल नेक्स्ट सिलेबस मध्ये कधीतरी. इंटरमॉलिक्युलर फोर्सेस म्हणजे काय आहे? आतल्या मॉलिक्युल मध्ये जे काही अट्रॅक्शन फोर्सेस आहेत तर ते व्हॅरी असतात डिफरंट लिक्विड मध्ये, तर त्याच्यावर ते डिपेंड असतं बघा बॉइलिंग पॉइंट. तर ते फोर्सेस स्ट्रॉंग असतील तर बॉइलिंग पॉइंट सुद्धा स्ट्रॉंग असेल, जास्त मोठा असेल. आणि ते फोर्सेस लूज असतील किंवा वीकली असतील तर काय होईल? लगेच बॉईल होईल ते लिक्विड. of the molecules of the liquid, the boiling point of liquid increases if non-volatile impurities are present in it. तर बॉइलिंग पॉइंट लिक्विडचा कधी इन्क्रीज होतो? जर नॉन व्होलाटाईल. व्हॉट इज व्होलाटाईल लिक्विड? व्होलाटाईल म्हणजे काय? इथं काय सांगितलंय बघा, एखाद्या कंपाऊंडचा किंवा लिक्विडचा बॉइलिंग पॉइंट हा इन्क्रीज होतो. कधी इन्क्रीज होतो? जेव्हा नॉन व्होलाटाईल इम्प्युरिटीज आर प्रेझेंट इन. नॉन व्होलाटाईल इम्प्युरिटीज जर त्याच्यात प्रेझेंट असतील तर काय होतं? बॉइलिंग पॉइंट इन्क्रीज होतो. व्हॉट इज मीन बाय नॉन व्होलाटाईल? और व्होलाटाईल म्हणजे काय? फर्स्ट ऑफ ऑल टेल मी व्हॉट इज व्होलाटाईल? व्होलाटाईल म्हणजे काय? हॅव यू नोन और नॉट? Yes, ma'am. हा, टेल मी व्हॉट इज मीन बाय व्होलाटाईल? ते एन्व्हायरमेंटच्या संपर्कात आल्यानंतर आपोआपच उडून जातात व्होलाटाईल. ओके, फॉर एक्झाम्पल पेट्रोल, मिथेनॉल. हा मॅम, पेट्रोल, डिझेल. Benzene. बघा, व्होलाटाईल म्हणजे काय आहे की असे सबस्टन्सेस की जे टेम्परेचर मध्ये आल्यानंतर किंवा ओपन एक्सपोज केल्यानंतर ते ऍटमॉस्फिअर मध्ये उडून जातात किंवा नाहीसे होतात. आपोआपच त्यांचं काही रूपांतर वगैरे कुठला सबस्टन्स न होता ते व्होलाटाईल इन नेचर असतात. व्होलाटाईल म्हणजे कन्सेप्ट लक्षात आली का सगळ्यांच्या? व्हॉट इज मीन बाय व्होलाटाईल? वेपर होतात. टेम्परेचरच्या सान्निध्यात आले तर ते लगेचच हे होतात बघा, नाहीसे होतात किंवा ते उडून जातात. तुम्ही आता म्हणलात तसं. तर काय आहे बघा हे नॉन व्होलाटाईल. इथं काय सांगितलंय? जर व्होलाटाईल असतील तर ऑब्विस आहे, जर तुम्ही हीट दिली, टेम्परेचर दिलं तर ते ऍटमॉस्फिअर मध्ये जातील. बट नॉन व्होलाटाईल म्हणजे ज्या काही इम्प्युरिटीज अशा आहेत की त्या नॉन व्होलाटाईल आहेत, त्या जरी प्रेझेंट असतील तर ते लिक्विडचा बॉइलिंग पॉइंट हायर असेल. अंडरस्टूड ऑल ऑफ यू? येस मॅम.
देन नेक्स्ट आहे बघा एक्सपेरिमेंटल सेटअप फॉर बॉइलिंग पॉइंट अपॅरेटस. तर बॉइलिंग पॉइंट अपॅरेटस साठी एक्सपेरिमेंटल सेटअप आहे. व्हॉट इज दॅट? सी what is experimental setup for boiling point apparatus? See, here is thiles tube. ते इथं स्टँड आहे. थर्मामीटर, जसं की आपण लास्ट अपॅरेट असेंब्ली बघितली होती बघा. कशाला असेंब्ली बघितली होती? मेल्टिंग पॉइंटला. सेम तीच असेंब्ली आहे. कॅपिलरी आहे तिथं टाय केलेली. देन थर्मामीटर आहे. सेमच असेंब्ली आहे. लक्षात येते सगळ्यांच्या? अंडरस्टूड? Yes, ma'am. ओके. रिसोर्सेस रिक्वायर्ड. काय काय रिसोर्सेस रिक्वायर्ड आहेत? तर काय काय रिसोर्सेस रिक्वायर्ड आहेत बघायला. थायल्स ट्यूब. व्हॉट इज थायल्स ट्यूब? तर थायल्स ट्यूब एक अपॅरेटस आहे बघा. दिसते तुम्हाला पिक्चर मध्ये. देन थर्मामीटर, कॅपिलरी ट्यूब, इग्निशन ट्यूब. इग्निशन ट्यूब सुद्धा रिक्वायर्ड आहे. तर थ्रेड रबर रिंग, देन लिक्विड पॅराफिन और कॉन्सन्ट्रेटेड H2SO4. लिक्विड पॅराफिन और कॉन्सन्ट्रेटेड H2SO4 सुद्धा रिक्वायर्ड आहे. लिक्विड पॅराफिन नसेल तरी. देन रिसोर्सेस युज्ड, आपण काय काय यूज केलं ते लिहायचं आहे तुम्हाला. देन नेक्स्ट इज प्रोसिजर. व्हॉट इज प्रोसिजर? टेक अ थायल्स ट्यूब अँड फिल इट विथ 50 to 60 ml लिक्विड पॅराफिन. एक थायल्स ट्यूब घ्यायची आहे आणि ती 50 ते 60 ml लिक्विड पॅराफिन ने फिल करायची आहे. Take 1 to 2 drops of given liquid in an ignition tube and in ignition tube to thermometer with the thread or rubber ring. तर त्या कॅपिलरी और इग्निशन ट्यूब जे आहे त्याच्यामध्ये लिक्विड 1 किंवा 2 ड्रॉप लिक्विडचे टाकायचे आहेत आणि ते टाय करायचं आहे थर्मामीटरला. अंडरस्टूड? लक्षात येते सगळ्यांच्या? Yes, ma'am. Yes, ma'am. Okay, see, note that the lower end of the ignition tube and the thermometer bulb are the सेम लेवल. तर लोअर एक सील करायचं आहे ते इग्निशन ट्यूबला आणि ते असं नोट करायचं आहे किंवा हे असं व्यवस्थित ट्राय करायचं आहे की थर्मामीटरचा जो काही बल्ब आहे आणि ते लोअर एंड आहे ते एका लेवलला असतील इग्निशन ट्यूबचे. एक कॅपिलरी ट्यूब अप्रॉक्सिमेटली. इग्निशन ट्यूब इथं सांगितलंय लास्ट मध्ये इग्निशन नव्हती बघा. इग्निशन ट्यूब एक अशी वेगळी ट्यूब असते आणि इथं कॅपिलरी आहे. त्याच्यामध्ये आपण ऍक्च्युली ड्रग भरत आहोत किंवा सबस्टन्स भरत आहोत. टेक अ कॅपिलरी ट्यूब अप्रॉक्सिमेटली 8 centimeter in length. सील इट वन ओपन अँड बाय हिटिंग द फ्लेम फॉर अ व्हाईल. तर सील करायचं आहे जसं की आपण लास्ट टाइमला केलं होतं. एक एंड त्याचं सील करायचं आहे बर्नरवर आणि place the capillary tube with its open and dipped in liquid present in the ignition tube. तर ती कॅपिलरी ट्यूब काय करायची आहे? डीप करायची आहे. डीप अ लिक्विड प्रेझेंट इन इग्निशन ट्यूब. तर इग्निशन ट्यूब मध्ये जो काही लिक्विड घेतलेला आहे आपण 1 to 2 ड्रॉप, तर ते त्याच्यामध्ये डीप करायचं आहे. हिट द साइड आर्म ऑफ थायल ट्यूब विथ द हेल्प ऑफ गॅस बर्नर. तर थायल ट्यूबच्या साइड आर्म हे हिट करायचे आहेत गॅस बर्नरच्या. ऑब्झर्व द इस्केप ऑफ बबल्स ऍट द लोअर एंड ऑफ कॅपिलरी. तर बबल ज्यावेळेस इस्केप होतील कुठून ऑब्झर्व करायचं? त्या कॅपिलरी मध्ये. ओके. ते काय केलं बघा, इग्निशन ट्यूब मध्ये ती कॅपिलरी डीप करून ठेवली आपण. तर लोअर एंड ऑफ कॅपिलरी डिप्ड इन द लिक्विड ऑर्गॅनिक कंपाऊंड. तर लिक्विड ऑर्गॅनिक कंपाऊंड मध्ये डीप केली असलेली ते इग्निशन ट्यूब मध्ये. तर त्याच्यामधून ते एअर बबल बॉईल झाल्यावर लिक्विड एअर बबल ऑब्झर्व होईल. नोट द टेम्परेचर ऍट विच बबल स्टार्ट्स कमिंग रॅपिडली अँड कंटिन्युअसली. तर असं टेम्परेचर नोट करायचं की स्टार्ट 1-2 बबल आले म्हणजे ते बॉइलिंग पॉईंट झाला असं नाहीये. इनिशियल टू मी सांगितलं होतं. तर त्याचं स्टार्टिंग टू थोड्या वेळा जोपर्यंत कम्प्लीट बॉईल होत नाही तोपर्यंत. तर अशा टायमिंगला तुम्ही ते टेम्परेचर नोट डाऊन करायचंय की ज्या वेळेस ते रॅपिडली बबल्स फॉर्म होतील आणि कंटिन्युअसली बबल्स फॉर्म होतील. दिस टेम्परेचर इज अ बॉइलिंग पॉइंट ऑफ लिक्विड. तर जे टेम्परेचर आहे ते बॉइलिंग पॉइंट आहे लिक्विडचं. रिपीट द प्रोसिजर फॉर थ्राइस अँड टेक ऑब्झर्वेशन. तर 3 वेळा हीच प्रोसेस रिपीट करायची आहे आणि ऑब्झर्वेशन नोट डाऊन करायचे आहेत. देन प्रिकॉशन्स टू बी टेकन इफ एनी. तर प्रिकॉशन्स काय काय घ्यायचे बघा. कीप द लोअर एंड ऑफ द इग्निशन ट्यूब अँड द थर्मामीटर बल्ब ऍट द सेम लेवल. तर लोअर एंड ऑफ इग्निशन ट्यूब आणि थर्मामीटर बल्ब हे सेम लेवललाच ठेवायचे आहे. हिट द साइड आर्म ऑफ द थायल्स ट्यूब जेंटली. तर साइड आर्म ज्या थायल्स ट्यूबच्या आहेत त्या जेंटली हिट करायच्या आहेत. रेफरन्स काय? ओव्हल्स टेक्स्ट बुक ऑफ प्रॅक्टिकल ऑर्गॅनिक केमिस्ट्री 5th edition.
तर ऑब्झर्वेशन काय बघा, बॉइलिंग पॉईंट टेम्परेचर इन डिग्री सेल्सिअस 1, 2 आणि 3 रिडिंग्स लिहायचे तुम्हाला इथं. Result, the boiling point of given sample of organic compound was found to be dash dash. The boiling point of given organic compound as per official book. Official book मध्ये किती होता आणि तुमचा किती found झाला हे लिहायचं आहे तुम्हाला. Related questions here. Understood all of you? Here we completed our practical. समजलं सगळ्यांना? Yes, ma'am. Yes, ma'am. प्रोसिजर लक्षात आली का सगळ्यांच्या? कोणाला काही Yes, प्रॉब्लेम ma'am. आहे का? सिंपल होत हे. लक्षात आलं सगळ्यांना? Yes, ma'am. Yes, Yes, ma'am. ma'am. We will see one video related this. Wait for 5 minutes. See, I am sharing this screen here. Tell me it is visible and see this video. This is a video in which आता आपण बघितलं जसं की boiling point, जसं की आता आपण बघितलं थायल्स ट्यूब यूज करून काय करायचं होतं, बॉइलिंग पॉईंट डिटरमाइन करायचा होता. तर सेम ते करायचंय बघा. वेट, आय एम शेअरिंग दिस स्क्रीन हिअर. टेल मी. Screen is visible? Hi everyone, my name is Lisa Nicole. Screen is ma'am. visible?
Anyone? Screen is visible? Yes, ma'am. Yes, ma'am. Okay. See this video. Hi everyone, my name is Lisa Nichols and today I'm going to show you how to determine the boiling point of a liquid using one of these field. First you'll want to clamp the field tube to a ring stand, and I tend to clamp it right at the triangle. You also want to make sure that there's enough oil in the tube. It should completely cover that triangular area. There should be no gaps. Next you'll get your thermometer set up, and if you use a rubber stopper that has a hole in it with a slit, the thermometer can slip in there really nicely. And next, I tend to try to position the thermometer almost correctly. You want to position it so that the bottom of the thermometer bulb is roughly halfway, maybe a little higher, but that it will sit into the oil. And next, I'm going to put a small tube onto the thermometer. This is called a Durham tube. And you want to make sure there's no liquid in there yet, because otherwise it's awkward. But you take your empty tube and you can connect it with a little small rubber band and just slip that on and try to position it rather high onto the tube. When you stick it into the oil, you want to make sure that that rubber band isn't actually submerged in the oil, or it might pop. And next you want to take the liquid that you want to analyze its boiling point of and add that to the Durham tube. Fill it up roughly between half and 2/3 full. And then you're going to take a capillary tube, which is open on one end and sealed on the other end, and put it into the एका tube. एंडला ओपन Open असेल it आणि down. एका एंडला सील असेल अशी eventually. कॅपिलरी घेऊन त्याच्यामध्ये ठेवायची आहे बघा. And then that whole setup is going to go into the oil. Likely you're going to have to adjust डीप the height करायचं आहे again ते to get it लिक्विड exactly पॅराफिन right. मध्ये. You want to make sure that that rubber band is not actually submerged in the oil, but you want it to get as low as possible. Your sample should definitely be submerged in the oil, or surrounded by the oil is more accurate. If you notice the thermometer touching the glass, you want to try to adjust it so that doesn't happen as well. बघा त्यांनी ते रबर नाही डीप केलेलं आहे. Off to the side, you then want to light a Bunsen burner. Bring that in and start heating the arm of the seal tube. This is a way to बर्नरने हीट indirectly करायचं आहे heat the आर्म. sample, because you'll end up creating a current within the oil. थाइल्स ट्यूबच्या The आर्म hot हीट oil करायचे. will rise, the cooler oil will sink, and you'll create a current that eventually moves energy around and heats your sample. So keep on gently waving the Bunsen burner on the arm of the seal tube, and eventually you're going to heat your sample up. आर्मला हीट करायचंय बघा त्या At some थाइल्स point, ट्यूबच्या. you might notice bubbles within the oil. I don't think it happens too much on the example that I have, but sometimes if you do notice bubbles in the oil, what that is just from past students where the rubber band has broken and the sample has spilled out into the oil, and so you're really just boiling that material, that organic material inside the oil. In the interest of time, I'm going to speed it up a little, and let's zoom in on tube and see what's happening there. So eventually, as you heat it, you're going to start getting bubbles coming out of the capillary tube. And what you want to do is keep on heating it gently until you get a vigorous stream of bubbles, so vigorous that it's hard to distinguish between each individual bubble. विगरसली येत आहेत So बघा this would बबल. definitely be त्यावेळेस good तो enough. ते टेम्परेचर नोट डाउन What you करायचं. then do is you want to take off the heat. So you turn off your Bunsen burner, and then you just let the whole system cool down. At this point, you're actually a higher temperature than the boiling point. You've overshot it, but you want to let the whole the oil cool down and the sample cool down. And what we're looking for is you want to get to the point where those bubbles eventually slow and completely stop, and you just get that moment where the first little bit of liquid pulls into that capillary tube. We'll see it here in a while. Sometimes what will happen is that you'll have actually heated it too rapidly, and you'll get all of the liquid to evaporate completely. You don't want that.
If that happens, then you just have to repeat the whole thing and try to go a little more slowly the second time around. So this is actually a sped up video. It's probably about 3 times the speed. It does take quite a while for 3 रीडिंग्स घ्यायचे आहेत, 3 bubbles टाइम to रिपीट प्रोसिजर stop. करायची आहे. But eventually they will slow. And notice also our liquid level has been reduced as well because a lot has evaporated away or boiled away. And eventually, though, you should have some liquid left, and you should start seeing, bubbles becoming less frequent. They get much more slow, one every couple seconds or so. And what we're looking for is that first moment where the bubbles are done and the liquid draws into the capillary tube. Understood all of you? Stopped. समजलं का सगळे? Yes, ma'am. Okay. Yes, ma'am. Here we completed our practical video. जो काही आपण प्रोसिजर बघितलं होतं तेच होतं सगळं. Yes or no? Yes, ma'am. लक्षात आलं सगळ्यांच्या सिंपल एक्सपेरिमेंट आहे. Understood all of you? Yes, ma'am. Yes, ma'am. Okay. Yes, Now ma'am. due to your attendance, we will stop after attendance. Roll number 1, Present. 2, Present, ma'am. Present, ma'am. 4, Present, ma'am. 5. Roll number 5, 6, Present, ma'am. 7, Present, ma'am. 8, Present. 9, Present, ma'am. 10, Present, ma'am. 11, Present, ma'am. 12, Present. 13, Present. 14. Roll number 14 is absent. 15, Present, ma'am. 16, Present. 17, Present. 18, Present, ma'am. 19, Present, ma'am. 20, Present. 21, 22, Present, ma'am. 23. Roll number 23 is absent. 24, Present. 25, Yes, madam. 26. Roll number 26 is absent. 27, Present, ma'am. 28, Present. 29. 29 is also absent. 30, Present, ma'am. 31, Present, ma'am. 32, Present, ma'am. 33, Present, ma'am. 34, absent. 35, Present, ma'am. 36, Present, ma'am. 37, Present, ma'am. 38. Roll number 38, absent. 39, Present, ma'am. 40, Present, ma'am. 41, Present, ma'am. 42. Roll number 42, absent. 43, Present, ma'am. Present, ma'am. 44. Present, ma'am. Okay. Present, ma'am. Okay. 43, 44, absent. 43 present, ma'am. Okay. 45, Present, ma'am. 46. Roll number 46, absent. 47, 47 is also absent. 48, Present, ma'am. 49, Present, ma'am. 50, Present, ma'am. 51, Present, ma'am. 52, Present, ma'am. 53,
Roll number 53. Absent 54. 55. Roll number 55. Absent. Ma'am, 55 present आहे. Okay. 56. Present ma'am. 57. Present ma'am. 58. Present ma'am. 59. Present ma'am. 60. Present ma'am. 61. Present ma'am. 62. Present ma'am. 63. Present. 64. Present. 65. Absent. 66. Present. 67. Present. 68. Present. Check absent roll number once again. If anyone present, then tell me. Roll number 14, 23, 26, 29, 34, 38, 44, 46, 47, and 53, and 65. Anyone is present? 23 present ma'am. अजून कोण आहे का? 42 present. 42. हा अजून check once again. 14, 26, 29, 34, 38, 44, 46, 47, 53. Hello ma'am. हा Hello. हा 53 present ma'am. Hello ma'am. 53 present. ओके ठीक आहे. कोणाला काही प्रॉब्लेम आहे का अजून? 47 present ma'am. कुठं होतं हो लक्ष सगळ्यांचं? अजून कोण आहे प्रेझेंट? आहे का अजून कोण प्रेझेंट? ओके वी विल स्टॉप हिअर. कोणाला काही प्रॉब्लेम असेल तर सांगू शकता. हॅलो मॅम. हम्म 11 एक्सपेरिमेंट पासून ऑब्झर्वेशन राहिलेत आमची लिहायची पाठवा की. तुम्हाला नंतर पाठवले जातील. अगोदर हे एक्सपेरिमेंट्स कम्प्लीट करूयात. रिडिंग त्यावेळेस ओपन होईल त्यावेळेस तुम्हाला खरंच परफॉर्म करायचे येऊन. विदाउट परफॉर्मन्स रिडिंग नाही येत तुमचे. बघूयात लास्ट मी विचारलं ते परफॉर्म केल्याशिवाय रिडिंग नाही देऊ शकत आहे आपण. ओके ओके मॅम. मग आम्ही क्लासरूमला नाही शेअर केलं तर चालतंय ना मग? शेअर करायचंय क्लासरूमला तुम्ही. लिहून तरी ठेवा. मी सांगते तुम्हाला अजून एक 4-8 दिवस विचारते मी मॅडमला पण विचारले ते तुम्हाला परफॉर्मच करावं लागते प्रॅक्टिकल नंतरच रिडिंग जे येते तेच ऍक्च्युअल रिडिंग लिहायचे तुम्हाला असं समजलंय मला. बट बघू जर सिच्युएशन व्यवस्थित झाली तर तुम्हाला इथे येऊन परफॉर्म करायचे आहेत इलिजिबल कॅन्डिडेट सगळे. आणि नाही जर झालं तर मग बघू काय करायचं ते. पुन्हा अगोदर प्रॅक्टिकल्स तरी कम्प्लीट करूयात आपण. मग मॅम आता आम्ही क्लासरूमला कसं काय शेअर करणार? आमचं निम्मच म्हणजे ऑब्झर्वेशन लिहून टेबल ठेवा. सगळं. 1 पेज रिपोर्ट सगळे लिहून ठेवा. इथून पुढचे एक्सपेरिमेंट वी विल सी काय करायचं नेक्स्ट प्रॅक्टिकल पर्यंत बघूयात आपण काय करायचं. ओके मॅम. तोपर्यंत ओके. लिहून तरी ठेवा. मग अपलोड करायला तुम्हाला किती वेळ लागेल लिहून तुमच्याकडे रेडी असेल तरी. काय प्रॉब्लेम आहे अजून कोणाला? मॅम मी ओरिजिनल डॉक्युमेंट साठी स्कॅन करून पाहिजे म्हणून अप्लाय केलं तुमच्याकडे. ओके कॉलेजमध्ये गेल्यानंतर मी तुम्हाला कॉल करते. तुम्ही सांगा मला. ओके मॅम. ओके नाव येते का स्कॉलरशिप बघितलं का कोणी? आपल्या कॉलेजचं नाव येते का? चेक केलं का कोणी? मॅमने अजून थांबायला सांगितले. थांबायला सांगितले पण तुमचं पण काम आहे मॅडम. जाऊन चेक करा. सारखं चेक करा आपल्या कॉलेजचं नाव येते का. येत असेल तर लगेच भरून टाका. हा तुम्ही चेक करून तुम्ही सुद्धा सांगू शकता की मॅडम नाव येते आता काय करायचं ते.
रेग्युलर सगळ्यांनीच आपण चेक करायचं आहे. समजलं का? अंडरस्टूड? समजते का काय म्हणते ती मी? येस मॅम. चेक करत राहा. कोणी पण बघा आणि इन्फॉर्म करा जर दिसत असेल तर पोर्टलला नाव आपलं. ओके, कॅन वी स्टॉप हिअर? नेक्स्ट प्रॅक्टिकल लेक्चर साहित्य. हा बोला. म्हणजे तुम्ही आधी जुने प्रॅक्टिकल घेत होता ना, आता नवीन प्रॅक्टिकल आले मग त्याची पीडीएफ पाठवा ना. आधी तुम्ही पाठवलेली ना पीडीएफ, त्याच्यात 15 आणि 16 वेगळी होती आणि काल तुम्ही वेगळी पाठवलेली, म्हणजे नवीन हे प्रॅक्टिकलची ऐका, पीडीएफ मी काय पाठवा. म्हणते ते ऐकून घ्या मॅडम. हे आपले MSBT नुसार प्रॅक्टिकल्स आहेत. हा. समजते का सगळ्यांना? त्यामुळे ते मॅन्युअल्स आता अवेलेबल झाले, त्याच्यामुळे मी मॅन्युअल मधलं घेते. तुमचं जे काही स्टँडर्ड आहे ते अगोदर बुक होते आपली, तर ते पण राहू दे तुमच्या रेफरन्स साठी. आणि ग्रुप बघा मॅडम, पहिल्यांदा मी शेअर केलेले आहे सगळे पीडीएफ तुम्हाला केमिस्ट्रीची. चेक फर्स्ट ऑफ ऑल अँड देन टेल मी. तर मी तुम्हाला आता सगळे स्कॅन करून इथून पुढचे प्रॅक्टिकल आहेत ऑल प्रॅक्टिकल PC असं शेअर केलेलं आहे. क्लासरूमला पण शेअर केलेलं आहे आय थिंक, आणि इथं पण ग्रुपला तर केलेलं आहे. तर तिथून बघा तुम्ही, तर ठेवायचे तुम्ही. आणि तिथं तेच लिहायचं आहे 1 पेज मध्ये. आता जे इथून पुढे एक्सपेरिमेंट होतील ते मॅन्युअल्स मध्ये, माझ्या सब्जेक्ट साठी तरी दोन्ही. समजले सगळ्यांना? ओके मॅम. Okay, thanks all of you. Thanks for joining. We will stop here.